एक्झरसाइज 1.1 मधील क्वेश्चन नंबर 1A हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आता आपण क्वेश्चन नंबर 2 पाहू. क्वेश्चन नंबर 2, कन्व्हर्ट द फॉलोइंग अँगल्स इनटू रॅडियन. रॅडियनमध्ये कन्वर्ट करायचे आहेत. तर फर्स्ट आहे 85 डिग्री, याला रॅडियनमध्ये कन्वर्ट करायचं आहे. फर्स्ट 85 डिग्री, तर याला रॅडियनमध्ये कसं कन्वर्ट करायचं? आन्सरमध्ये 85 डिग्री इज इक्वल टू 85 इंटू पाय अपॉन 180 80 ब्रॅकेटचा रेडियन, म्हणजे ते कशात रेडियनमध्ये कन्वर्ट होईल. तर 5 1 5 5 6 7 35 7 5 35 आणि 5 3 15 आणि 6 5 30, म्हणजेच आपल्याला काय आलं आहे? 17 पाय अपॉन 36 रेडियन. हे याचं उत्तर आहे पहिल्याचं. रेडियनमध्ये कन्वर्ट केलं. क्वेश्चन नंबर 2 मधील सेकंड 250 डिग्री. सेकंड 250 डिग्री हे कसं सॉल्व करायचं तर पाहू. आन्सरमध्ये 250 इंटू पाय अपॉन 180 180 ब्रॅकेट रेडियन. 0 0 कॅन्सल, काय उरलं? 25 पाय अपॉन 18. यांना दोघाला कशाने भागत नाही, त्यामुळे हेच आन्सर आहे. क्वेश्चन नंबर 2 मधील थर्ड -132 डिग्री. तर त्याचं सोल्युशन पाहू. हे आहे त्याचं सोल्युशन, हे तुम्ही सॉल्व करायचं आहे. क्वेश्चन नंबर 2 मधील फोर्थ 65 डिग्री 30 मिनिट्स रॅडियनमध्ये कन्वर्ट करायचं आहे. त्याचा आन्सर पाहू. हे आहे त्याचा आन्सर, तुम्ही सॉल्व करायचं आहे. त्यातीलच 75 डिग्री 30 मिनिट्स आन्सर, 5चं आन्सर. आणि 6 हे तुम्ही सॉल्व करायचं आहे. 40 डिग्री 48 मिनिट हे तुम्ही सॉल्व करायचं आहे. क्वेश्चन नंबर 3, कन्व्हर्ट द फॉलोइंग अँगल्स इन डिग्री. डिग्रीमध्ये कन्वर्ट करायचे आहे दिलेले अँगल. फर्स्ट आहे 7 पाय अपॉन 12 रेडियन. तर डिग्रीमध्ये कन्वर्ट करूया. तर याला आपण डिग्रीमध्ये कन्वर्ट करूया. इज इक्वल टू 7 पाय अपॉन 12 इंटू याला 180 अपॉन पायने मल्टिप्लाय करायचं, म्हणजे मग डिग्रीमध्ये कन्वर्ट होईल. पाय कॅन्सल होईल. 2 6 12 2 6 12 9 2 18 इथं 19 6 3 1 3 3 2 6 3 3 9 30 इथं 1 इथं 15 इज इक्वल टू 7 इंटू 15 इज इक्वल टू 7 5 35 झाले 3 7 7 7 आणि 3 10 105 डिग्री हे पहिल्याच उत्तर आहे. त्यातील सेकंड पाहू. -5 अपॉन 3 रेडियन. -5/3 रेडियन हे तुम्ही पाहू शकता सेकंडचं आन्सर. त्यानंतर थर्ड, त्यानंतर फोर्थ, त्यानंतर फिफ्थचा आन्सर तुम्ही पाहू शकता. असा आपला क्वेश्चन नंबर थर्ड पण संपला आहे.